खूप छान अनुभव आहे. मुळात म्हणजे सातारा सारख्या शहरी भागात इथे मुलांसाठी हे खूप छान व्यासपीठ ओपन करून दिलंय, उपलब्ध करून दिलंय. कारण ॲबॅकस आहे किंवा वैदिक मॅथ्स आहे. वैदिक मॅथ्समुळे त्यांना जे नेहमीच त्यांचं रुटीन मॅथ्स आहे ते शिकायला खूप सोपं जातं आणि इतकं छान व्यवस्थित नियोजन करून मॅनेज करून एकतर ही कॉम्पिटिशन पण आयोजित केली. म्हणजे एकतर क्लासेस तर घेतातच, क्लासेसमधून मुलांना प्रोत्साहन मिळतं, उत्तेजन मिळतं, पण तिथेच न थांबता त्यांच्यासाठी स्पेशल कॉम्पिटिशन पण मिळतं. तर खरंच हे खूप छान आहे आणि किरण सरांचे खरंच खूप मनापासून धन्यवाद की सातारकरांना आणि इथल्या विद्यार्थ्यांसाठी इतका खूप छान प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. कृतज्ञता आहे. छान वाटतं. कारण 2009 साली मधुरा रेसिपीची सुरुवात झाली. दीर्घ प्रवास आहे, 14 वर्ष झाली आणि फक्त कॉन्टेंट क्रिएटर पर्यंत हा प्रवास न राहता तो आता एका पुढच्या टप्प्यावर पोहोचलेला आहे. त्यामुळे उद्योजिका म्हणून सन्मानित होताना मला खरंच खूप छान वाटतं आणि खरंच खूप मनापासून कृतज्ञता वाटते आणि सक्सेस ॲबॅकस एज्युकेशन सेंटर खूप मनापासून अप्रतिम आहे. एकदम स्ट्रीमलाईन मॅनेजमेंट आहे. काही गडबड गोंधळ नाही आणि क्राऊड हा जर खूप क्राऊड आहे. मी अजून आत गेलं नाही पण जवळपास पूर्ण काही भरलेलं आहे. तरी कुठे गडबड गोंधळ नाही. व्यवस्थित नियोजित वेल प्लॅन ऑर्गनाइज. मी सातारची सुनबाई आहे. सो Right.